to start with the new chapter, coordination compounds. The chapter is very important, as the chapter is theoretical, there are no reactions. So you can study easily and you can score all marks which are given to this chapter. So let us consider coordination compounds. What is coordination compound? These are the compounds in which there is a central metal atom or ion. Central metal atom or ion is linked to neutral molecules or oppositely charged ions, and this linking is through coordinate bond. Thus, central metal atom or ion is linked to number of oppositely charged ions or neutral molecules by coordinate bonds. Such compounds are called coordination compounds. Coordination compound in the नक्की काय आहे? तर याच्यामध्ये एक सेंट्रल मेटल ऍटम असतो किंवा सेंट्रल मेटल आयन असतो आणि त्या सेंट्रल मेटल ऍटम किंवा आयनच्या सराउंडिंगला अपोजिटली चार्ज आयन्स असतात किंवा काही वेळा न्यूट्रल मॉलिक्युल्स असतात आणि हे सेंट्रल मेटल आणि त्याच्या सराउंडिंगला असणारे अपोजिटली चार्ज आयन्स किंवा न्यूट्रल मॉलिक्युल्स एकमेकांना लिंक केले जातात. कसे? बाय कोऑर्डिनेट बॉन्ड. म्हणजे सेंट्रल मेटल टू अपोजिटली चार्ज आयन्स. Or there may be neutral molecules like ammonia, water, etc. The central metal atom or ion is present at the center of this compound, and this metal atom is surrounded by number of oppositely charged ions or neutral molecules, and the linking between these two takes place by coordinate bond. And thus, the compounds in which central metal atom or ion is linked to oppositely charged ions or neutral molecules by coordinate bond are called coordination compounds. याचं मीनिंग पहिल्यांदा कळणं खूप इम्पॉर्टंट आहे. मीनिंग लक्षात आलं तर पुढे चॅप्टर सोपा वाटेल. कोऑर्डिनेशन कंपाऊंड हे काय? एक कॉम्प्लेक्स कंपाऊंड आहे आणि या कॉम्प्लेक्स कंपाऊंड मध्ये सेंटरला मेटलचा ऍटम किंवा आयन असतो आणि त्याच्या भोवताली अपोजिटली चार्ज आयन्स, निगेटिव्हली चार्ज आयन्स किंवा काही न्यूट्रल मॉलिक्युल्स आहेत ज्यांच्याकडे इलेक्ट्रॉनची पेअर अवेलेबल आहे, असे न्यूट्रल मॉलिक्युल्स. मग हे सेंटरला असणारा मेटलचा ऍटम आणि अपोजिटली चार्ज आयन्स एकमेकांना कोऑर्डिनेट बॉन्ड मधून लिंक केले जातात आणि त्यातून जे कंपाऊंड तयार होतो त्याला म्हणायचं कोऑर्डिनेशन कंपाऊंड. आणि त्यामुळं कोऑर्डिनेशन कंपाऊंड मध्ये कुठला बॉन्ड आहे हे नीट लक्षात ठेवा. कोऑर्डिनेट बॉन्ड, पण तो कोऑर्डिनेट बॉन्ड म्हणजे काय पाहणार आहे. पण त्यासाठी एक एक्झाम्पल आपण बघूया कोऑर्डिनेशन कंपाऊंडचं, अँड दॅट एक्झाम्पल इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड इट इज अ केमोथेरॉटिक ड्रग. It is a chemotherapeutic drug and its name is cisplatin. Cisplatin. And its formula is platinum
with NH3 twice and CN2. This is cisplatin. It is a chemotherapy drug and it is an example of coordination compound. Ya molecule madhe center la metal ion ahe platinum. Center la platinum cha ion ahe आणि त्याच्या सराउंडिंग ला आहे अमोनियाचे दोन मॉलिक्युल्स NH3 NH3 आणि त्याच वेळी दोन क्लोराईड आयन्स आहेत. या प्लॅटिनम आयनच्या सराउंडिंगला दोन न्यूट्रल मॉलिक्युल्स आणि दोन अपोजिटली चार्ज्ड आयन्स आहेत. आणि या केस मध्ये इथं प्रत्येक आयन किंवा मॉलिक्युल प्लॅटिनमला इलेक्ट्रॉनची पेअर देतो. याप्रमाणे प्लॅटिनम आणि क्लोरीन किंवा प्लॅटिनम आणि अमोनिया याच्यामध्ये कोऑर्डिनेट बॉन्ड फॉर्म होतो. म्हणजे प्लॅटिनम आणि हे अपोजिटली चार्ज आयन किंवा न्यूट्रल मॉलिक्युल्स एकमेकांना कोऑर्डिनेट बॉन्डमधून लिंक झालेले आणि म्हणून याला म्हणायचं कोऑर्डिनेशन कंपाऊंड. सो रिमेंबर केअरफुली, केमोथेरपी ड्रग सिसप्लॅटिन पीटी NH3 ट्वाइस CN2 इज एन एक्झाम्पल ऑफ कोऑर्डिनेशन कंपाऊंड. Next point about what is a coordinate bond. So to know coordinate bond, consider for example central metal as M. Central metal M is electron deficient. It is linked to oppositely charged ion or neutral molecule which is known as ligand, and I am showing it by the symbol L, L for ligand. This ligand is electron rich. As the neutral molecule or oppositely charged ion which is known as ligand, it is electron rich, it donates its electron pair to the electron deficient central metal atom or ion, and thus electron pair, this is sharing, this electron pair is contributed to form a bond. And this bond form is known as a coordinate bond. Metal central metal atom किंवा iron हा electron deficient आहे. पण त्याच्या surrounding ला जे oppositely charged ions किंवा neutral molecules आहेत ते electron rich आहेत, त्यांना ligand म्हणतो आपण. असं ligand त्याच्याकडची electron pair central metal ला donate करतो आणि ही इलेक्ट्रॉनची पेअर मेटलला कॉन्ट्रीब्यूट केल्यामुळं जो बॉन्ड, जे लिंकिंग दोन्ही मध्ये होतो, मेटल ऍटम आणि लिगँड मधलं जे लिंकिंग आहे याला म्हणायचं कोऑर्डिनेट बॉन्ड. अँड कोऑर्डिनेट बॉन्ड इज शोन बाय रायटिंग दिस सिंगल हेडेड एरो. हे एरो हे पॉइंट टुवर्ड्स the electron deficient metal and its end towards the ligand which donates its electron pair to the metal, and thus this type of arrow is used to show the coordinate bond in coordination compounds. As this central metal is electron deficient, it is in need of electrons, and thus central metal atom or ion
electrons, while the surrounding oppositely charged ions or neutral molecules are electron rich and they are ligands. These ligands donate lone pairs to the central metal, and thus ligands are electron donors. As central metal atom or ion can accept electron pair, it is nothing but Lewis acid. While ligand, which is rich in electrons, which can donate its electron pair, it is Lewis base. Lewis base. Thus, this ligand, it is nothing but Lewis base, donates its electron pair to the central metal atom or ion, which acts as a Lewis acid. And thus, in short, there is an interaction between Lewis acid and Lewis base, and coordination compound is nothing but the interaction between Lewis acid and Lewis base. And thus, with the help of various examples, we can explain this interaction between Lewis acid and base. So this is about coordination compounds. लक्षात असेल coordination compounds मध्ये central ला metalचा atom किंवा ion असतो आणि त्याच्या सभोवताली oppositely charged ions किंवा neutral molecules ज्यांना आपण ligands म्हणतो ते असतात. हे ligands त्यांच्याकडची जी lone pair आहे ती सेंट्रल मेटलला डोनेट करतात, कारण सेंट्रल मेटल ॲटम हे इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, त्यामुळे ती लिगँडने डोनेट केलेली इलेक्ट्रॉन पेअर ॲक्सेप्ट करू शकतात. त्यामुळे लेविस थिअरीनुसार इलेक्ट्रॉन पेअर ॲक्सेप्टर हा लेविस ॲसिड आहे, आणि लेविस थिअरीनुसार इलेक्ट्रॉन पेअर डोनर हा लेविस बेस आहे. इलेक्ट्रॉन पेअर मेटल बरोबर लिंकिंग करण्यासाठी, बॉन्डिंग करण्यासाठी कॉन्ट्रीब्यूट करेल, म्हणजे इथं लेविस ऍसिड आणि लेविस बेस मध्ये इंटरॅक्शन होते असं आपण म्हणतो. आणि हा कोऑर्डिनेट बॉन्ड दोन्ही मध्ये जो फॉर्म होतो तो दाखवण्यासाठी असा सिंगल हेडेड एरो दाखवला जातो. ज्याच्याकडे इलेक्ट्रॉन पेअर दिली जाते त्याच्याकडे एरोचं हेड असतं, आणि ज्याच्याकडून इलेक्ट्रॉन पेअर जाते त्याच्याकडं एरोचं टेल आहे, एंड आहे असं आपण म्हणतो. बघूया आपण याचा पुढचा पॉइंट, आणि ते आहे लिगँड्स. व्हॉट इज ए लिगँड? इथं पहिला पॉइंट आपला क्लिअर झालाय, आणि एक मार्कासाठी क्वेश्चन येऊ शकतो, व्हॉट आर कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स? तेव्हा नीट लक्षात ठेवा, द कंपाऊंड्स इन विच सेंट्रल मेटल ॲटम ऑर आयन इज लिंक्ड टू नंबर ऑफ अपोजिटली चार्ज्ड आयन्स ऑर न्यूट्रल मॉलिक्युल्स बाय कोऑर्डिनेट बॉन्ड्स आर कॉल्ड कोऑर्डिनेशन कंपाऊंड्स. त्यामुळे नीट लक्षात ठेवा, सेंट्रल मेटल आणि त्याच्या सराउंडिंगला असणारे अपोजिटली चार्ज आयन्स यांच्यामध्ये कोऑर्डिनेट बॉन्ड असतो, म्हणजेच इथं लेविस ऍसिड लेविस बेस मध्ये इंटरॅक्शन होते असं आपण म्हणतो. आता पुढचं पॉइंट आपण बघूया, लिगँड म्हणजे नक्की काय. नेक्स्ट, लिगँड. What is a ligand? These are the oppositely charged ions or neutral molecules which are surrounded to the central metal.
मेटल एटम और आयन. डेफिनेशन आधीच्या डेफिनेशन मध्ये आपण पाहिलं की सेंटरला मेटल एटम किंवा आयन असतो आणि त्याच्या सभोवताली अपोजिटली चार्ज आयन्स किंवा न्यूट्रल मॉलिक्यूल्स असतात. तर मेटल एटमच्या सराउंडिंगला जे अपोजिटली चार्ज आयन्स किंवा न्यूट्रल मॉलिक्यूल्स आहेत त्यांना म्हणायचं लिगँड्स. अँड दीज लिगँड्स आर नथिंग बट इलेक्ट्रॉन डोनर्स. दे आर इलेक्ट्रॉन डोनर्स. पण ते इलेक्ट्रॉन डोनर्स का? बिकॉज दे हॅव लोन पेअर्स टू डोनेट टू द इलेक्ट्रॉन डेफिशियंट सेंट्रल मेटल ॲटम ऑर आयन. यांच्याकडे इलेक्ट्रॉन पेअर मेटलला देण्यासाठी अवेलेबल आहे. ते इलेक्ट्रॉन पेअर स्वतःकडची मेटल ॲटमला डोनेट करू शकतात आणि शॉर्ट मध्ये इलेक्ट्रॉन डोनर्स आर लिगँड्स. हे नीट लक्षात ठेवायचं. लिगँड काय करतो? सेंट्रल मेटल जो इलेक्ट्रॉन डेफिशियंट आहे, ज्याला इलेक्ट्रॉनची गरज आहे, त्याला स्वतःकडचे इलेक्ट्रॉन्स डोनेट करतात. म्हणून इलेक्ट्रॉन डोनर्स आर लिगँड्स. आता हे लिगँड्स वेगवेगळ्या प्रकारचे. म्हणून पुढचा पॉइंट आपण पाहतोय टाइप्स ऑफ लिगँड्स. टाइप्स ऑफ लिगँड्स कशावरून केलेत लिगँड्सचे टाइप्स? लिगँड्स आर क्लासिफाइड ऑन द बेसिस ऑफ नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डोनर ॲटम्स. नंबर ऑफ इलेक्ट्रॉन डोनर ॲटम्स. त्या लिगँडकडं सेंट्रल मेटलला डोनेट करायला करणारे किती ॲटम्स आहेत? म्हणजे त्या लिगँड मध्ये इलेक्ट्रॉन डोनर ॲटम्स किती आहेत त्याच्यावरून लिगँडचे वेगवेगळे टाइप्स आहेत. त्यातला पहिला आपण पाहतोय मोनोडेंटेट लिगँड्स. नंबर वन, मोनोडेंटेट लिगँड्स. नावातूनच क्लिअर होते मोनो इंडिकेट्स ओनली वन. मोनो मीन्स वन. डेंटेड, डेंटेड म्हणजे जो देणारा आहे, ज्याला गरज आहे आणि त्याला तो देतोय, देणारा, डोनर, इन शॉर्ट डोनर. मोनो डेंटेड वन इलेक्ट्रॉन पेअर डोनर लिगँड. म्हणजे असं लिगँड आहे ज्याच्यामध्ये मेटलला डोनेट करणारा एकच ऍटम असतो. ओनली वन साइट ऑफ अटॅचमेंट. म्हणजे असं लिगँड ज्याच्यामध्ये एकच ऍटम सेंट्रल मेटल बरोबर कोऑर्डिनेट बॉन्ड फॉर्म करू शकतो. म्हणजे एकाच ऍटम मधून मेटल बरोबर लिंकिंग होऊ शकतं. म्हणजे त्या लिगँड मध्ये एकच डोनर साइट अवेलेबल आहे, एकच डोनर ऍटम आहे, त्यामुळे एकच साइट ऑफ अटॅचमेंट आहे असं आपण म्हणतो. ते आहे मोनोडेंटेट लिगँड. एकच ऍटम त्याच्यामध्ये आहे जो इलेक्ट्रॉन डोनेट करू शकतो. फॉर एक्झाम्पल Cl मायनस, OH मायनस, Cn minus. These are monodentate ligands as they have one donor atom. Cl minus एकच डोनर ऍटम आहे. क्लोरीन त्याच्याकडची इलेक्ट्रॉन पेअर मेटलला डोनेट करेल. OH minus याच्यामध्ये ऑक्सिजन त्याच्याकडची इलेक्ट्रॉन पेअर सेंट्रल मेटलला डोनेट करेल. म्हणजे एकच डोनर ऍटम आहे याच्यामध्ये. म्हणून याला म्हणायचं मोनोडेंटेट लिगँड. आणि नेक्स्ट आहे पॉलीडेंटेट लिगँड. पॉलीडेंटेट लिगँड, पॉलीडेंटेट लिगँड्स
poly indicates many, more. The ligand has two or more than two donor atoms in it. मग polydentate ligand साठी आपल्याला दोन प्रकार बघायला लागतील. याबद्दल लिहिते मी. Second is polydentate ligand. पॉली म्हटले म्हणजे याच्यामध्ये आहे टू ऑर मोर दॅन टू डोनर ॲटम्स. लिगँड लिगँड्स हॅव टू ऑर मोर इलेक्ट्रॉन पेअर डोनर ॲटम्स इन इट. That is polydentate ligand. Consider first type of polydentate ligand is bidentate ligand. Bidentate ligand. Bidentate. Bi indicates two. Two atoms in the ligand can donate electron pairs. There are two atoms in the ligand which can donate electron pairs to the central metal atom. And the example is ethylene diamine. Example, ethylene diamine. In ethylene diamine, CH2, single bond CH2, and each carbon is linked to diamine, amino group, NH2. Similarly, this carbon is linked with NH2. In this ethylene diamine, nitrogen possesses pair of electrons, lone pair. Similarly, on this amino group, there is lone pair. And thus, in ethylene diamine, there are two atoms which possess lone pairs, and these lone pairs are available for donation to the central metal atom or ion. तेव्हा क्लिअर इथं लक्षात येते. एथिलीन डायअमाइनच स्ट्रक्चर जर पाहिलं तर याच्यामध्ये दोन नायट्रोजन आहे आणि या दोन नायट्रोजन वर इलेक्ट्रॉनची पेअर तुम्हाला दिसतीये. म्हणजे या मॉलिक्युल मध्ये दोन नायट्रोजन आहे. ज्या दोन नायट्रोजन मधून सेंट्रल मेटल बरोबर बॉन्डिंग होऊ शकतं ही पेअर इथे दाखवते. म्हणजे हे दोन नायट्रोजन त्यांच्याकडची इलेक्ट्रॉन पेअर मेटलला डोनेट करू शकतात, कॉन्ट्रीब्यूट करू शकतात आणि त्याच्यातून असे दोन कोऑर्डिनेट बॉन्ड फॉर्म होऊ शकतात. म्हणजे इथं सेंट्रल मेटल बरोबर अशा दोन साईट ऑफ अटॅचमेंट पॉसिबल होतात. म्हणजे एकाच मॉलिक्युलमध्ये असे दोन इलेक्ट्रॉन डोनर ॲटम्स आहेत जे त्यांच्या लोन पेअर सेंट्रल मेटलला डोनेट करू शकतात आणि म्हणून या मॉलिक्युलला म्हणायचं बाय डेंटेट लिगँड. ऑल ऑफ यू नो लिगँड इज इलेक्ट्रॉन डोनर. व्हेन देर आर टू डोनर साइट्स इन द सेम मॉलिक्युल देन दॅट इज बाय डेंटेट लिगँड. Consider one more example, oxalate ion. Consider one more example, oxalate ion. C2O4 2-. In oxalate ion, carbon with double bond and double bond O and carbon with another oxygen which is negatively charged.
Similarly, C double bond O and O minus. C2, O4, 2 minus. In oxalate ion, there are total 4 oxygen atoms, 2 carbon and 4 oxygen atoms. These 2 oxygen atoms can donate their electron pairs to the central metal, and this oxalate ion can form 2 coordinate bonds with the central metal. Thus, in oxalate ion, as there are 2 electron donor atoms, there are 2 oxygen atoms which are negatively charged. If you write electrons, then you can show like this. Here, these 2 oxygen can donate their electron pairs to the central metal, and thus it is an example of bidentate ligand. Don एकच मॉलिक्यूल मध्ये दोन ऍटम्स आहेत जे दोन इलेक्ट्रॉन पेअर मेटलला देतात. हा एक देतो आणि हा एक देतो, म्हणून हे बायडेंटेट लिगँड. म्हणजे एथिलीन डायअमाइन अँड ऑक्सलेट आयन, दीज आर द एक्झाम्पल्स ऑफ बायडेंटेट लिगँड. अँड अनदर पॉलीडेंटेट लिगँड इज हेक्साडेंटेट लिगँड. Hexadentate ligand. नावातूनच क्लियर होते हे हेक्सा म्हटले म्हणजे याच्यामध्ये 6 ऍटम्स आहेत जे सेंट्रल मेटलला 6 इलेक्ट्रॉन पेअर, 6 लोन पेअर्स डोनेट करू शकतात. म्हणजे असं लिगँड जे मेटल बरोबर 6 साइट ऑफ अटॅचमेंट करू शकतो, 6 ठिकाणाहून अटॅचमेंट होऊ शकते मेटल बरोबर. म्हणजे असं लिगँड ज्याच्यामध्ये 6 ऍटम्स मेटल बरोबर 6 कोऑर्डिनेट बॉन्ड फॉर्म करू शकतात, ते आहे हेक्साडेंटेट लिगँड. And the example is EDTA4-. Ethylene EDTA, ethylene diamine tetraacetate ion. An example of hexadentate ligand, EDTA ion. Ethylene diamine tetraacetate, and thus ethylene CH2 single bond CH2, diamine nitrogen, there are 2 nitrogens, and diamine 2 valencies of each carbon, 2 valencies of each, remaining 2 valencies of each carbon are satisfied by acetate ion CH2 C double bond O, O minus CH2 C double bond O, O minus. 1, 2, there are tetraacetate, third acetate, CH2 C double bond O, O minus, and this fourth acetate ion CH2 C double bond O and O minus. Thus, in EDTA, ethylene diamine tetraacetate ion, there are 2 nitrogen atoms, and each nitrogen has lone pair of electrons. Similarly, this another nitrogen has lone pair of electrons. These lone pairs
central metal and thus attachment with the central metal atom takes place through these two nitrogen and four oxygen. 1, 2, 3, and 4. And thus in EDTA ion there are six possible attachments. 1, 2, 3, 4, 5, 6. 4 oxygen and 2 nitrogen. Thus total 6 atoms can contribute their lone pair with central metal. The 6 coordinate bonds are possible with the central metal, and this ligand is known as hexadentate ligand. या प्रमाणे ligand म्हणजे कोण? तर इलेक्ट्रॉन डोनर मते